नमस्कार रसिकहो नमस्कार, मी डॉक्टर योगेश जोशी सी इंडिया चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत करतो. साई इव्हेंट्सच्या वतीने घेऊन आलो आहोत एक नवा कोरा कार्यक्रम आठवणीतील कविता. प्रत्येक रसिकाच्या मनातील हळवा कोपरा व्यापणारी, मनाला भावणारी एक कविता, मग ती स्वतः रचलेली असो किंवा वाचलेली, त्या कवितांची अनोखी मैफल म्हणजे आठवणीतील कविता. सुवर्ण कुलकर्णी यांची एक कविता वाचण्यात आली होती. मेघांचे घरटे सोडून पाऊस मोकळा होतो, मेघांचे घरटे सोडून पाऊस मोकळा होतो, स्वच्छंद निरागस साधा, स्वच्छंद निरागस साधा बेधुंद बावळा होतो. पाषाण हृदय रस्त्यावर त्या जुन्याच वळणावरती राधेच्या भेटीसाठी श्रीरंग सावळा होतो, राधेच्या भेटीसाठी श्रीरंग सावळा होतो. पाऊस असा वेडा की नको तिथे कोसळतो, पाऊस असा वेडा की नको तिथे कोसळतो, अन थकल्या पायी परतून, अन थकल्या पायी परतून आईच्या कुशीत रडतो, आईच्या कुशीत रडतो. कधी कधी पाऊस लहान मुलासारखा वागतो तर कधी शहाण्या बाळासारखा, कधी गारवा देतो तर कधी आक्रस्ताळेपणा सुद्धा करतो. त्याचा आक्रस्ताळेपणा नुकताच केरळमध्ये आपण बघितला, तर असा हा पाऊस काहीसा हिशोबी काहीसा बेहिशोबी अगदी माणसांसारखा आहे. पाऊस आणि माणूस यांच्यात फरक काय आणि साम्य काय याची कविता घेऊन आलेल्या आहेत हर्षदा घोंगे. हर्षदा राजेश घोंगे या बीए असून संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहेत. वाचन, लेखन, गाणी ऐकणे हे त्यांचे छंद आहेत. त्या आपल्यापुढे पाऊस आणि माणसाची एक कविता घेऊन आलेल्या आहेत. आहे का काही साम्य तुझ्यात आणि माझ्यात? मी आनंदात असलो की डोळ्यात पाणी येईपर्यंत हसायचं, मी आनंदात असलो की डोळ्यात पाणी येईपर्यंत हसायचं, आणि तू आनंदात असलास की धोधो परसायचं, आणि तू आनंदात असलास की धोधो पडायचं. मी घेतो फक्त एकटा आनंद, मी घेतो फक्त एकटा आनंद, आणि तू देतोस सर्वांना आनंद. आहे का काही साम्य तुझ्यात आणि माझ्यात? पावसा मन तुझं कधी दुखलं तर तू थेंबथेंब पडायचं, पावसा मन कधी तुझं दुखलं तर तू थेंबथेंब पडायचं, आणि माझं मात्र मन दुखलं की मी मनसोक्त रडायचं, आणि माझं मात्र मन दुखलं की मी मनसोक्त रडायचं. आहे का काही साम्य तुझ्या आणि माझ्या? अरे पावसा तू साऱ्यांना देतोस गारवा, पावसा तू साऱ्यांना देतोस गारवा, पण माझ्याकडून सारे नकळत घेतात दुरावा. आहे का काही साम्य तुझ्यात आणि माझ्यात? काळे ढग दिसले की सारे करतात धावधाव, काळे ढग दिसले की सारे करतात धावधाव, आणि मी आणतो फक्त साधेपणाचा आव. आहे का काही साम्य तुझ्यात आणि माझ्यात? शेवटी एक दिवस येतो मी चितेवर असतो, मी ज्या डोळ्यात असते पाणी, आणि तू घट्ट अंतकरणाने पाहत असतोस वरुणी, आणि तू घट्ट अंतकरणाने पाहत असतोस वरुणी. आहे का काही साम्य तुझ्यात आणि माझ्यात? वा खरच, पाऊस आणि माणूस यांच्यामधलं साम्य याचं तंतोतंत वर्णन तुम्ही आपल्या कवितेमधनं केलेलं आहे. पुढची कविता, श्रावण म्हटला की माहेरवाशिणी आणि विविध सण या गोष्टी आल्याच, आणि या सगळ्या सणांमधला एक सण म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा सणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे गरीब असो वा श्रीमंत, आपल्या जातीचा असो का दुसऱ्या जातीचा असो, कुठलाही भेदभाव हा सण मानत नाही. कारण हा सण म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घायुष्याविषयीचं मागणं परमेश्वराला घातलेलं एक साकडं असतं. यांची पुढची कविता म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा गरीबाच्या घरची परिस्थिती कशी असते पहा, ही वर्णन आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. चला तर मग ऐकूया. जाऊ का वट पुजायला, कोंबड्याची बांग आली तिला जात,
कोंबड्याची बांग आली तिला जाग, लागलाच होता कुठे डोळा मन चोळामुळा. विचार पडला तिला जाऊ का वड पुजायला. पेटवली चूल गप केलं मूल, पेटवली चूल गप केलं मूल, सासूची भुणभुण मनाची कुणकुण. कसं गप करू तिला जाऊ का वड पुजायला. फुटकी भांडी सापडे ना धाग्याची गुंडी, फुटकी भांडी सापडे ना धाग्याची गुंडी, आंबा नसे घरात दारिद्र्याची वरात, तेल नाही दिव्याला जाऊ का वड पुजायला. तुटलेले मनी पिसलेल्या काचा, तुटलेले मनी पिसलेल्या काचा, अंगावर वळ डोळा काळा निळा, दाखवू कसा जगाला जाऊ का वड पुजायला. मनच मनाशी भांडे काय म्हणेल जग, मनच मनाशी भांडे काय म्हणेल जग, मागे पुढे हसतील काय काय बोलतील, लाज नाही का या बाईला गेली नाही वड पुजायला. आईचं आठव आलं डोळ्यात पाणी, आईचं आठव आलं डोळ्यात पाणी, दाटून आलं काळीच रोजचीच रडगाणी. देव मारलं नवऱ्याला मग जावंच लागेल ना वड पुजायला. उघडली पेटी जुनं लुगडं जरी काठी, उघडली पेटी जुनं लुगडं जरी काठी, फाटकात चोळीचा खण घट्ट घट्ट केलं मन. पुसले भरले डोळे चेहऱ्यावर हसू दाखवते बाई जगाला जाऊ का वड पुजायला. सौभाग्य दे मला माझं आयुष्य लाभो धन्याला, सौभाग्य दे मला माझं आयुष्य लाभो धन्याला, पूजते मी झाडाला सर्वस्व लाभो त्याला, जाते बाई वड पुजायला, जाते बाई वड पुजायला. वा खूपच मन हेलावून टाकणार आणि विचार करणारी परिस्थिती आज आपल्या आसपास आपल्याला दिसते. अत्यंत चांगल्या पद्धतीने वर्णन आपण या कवितेतनं केलेलं आहे. आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच एका कवीसोबत. तोपर्यंत पाहत रहा आपला आवडता कार्यक्रम आठवणीतील कविता, कधीही कुठेही केव्हाही सी इंडिया चॅनलवर. आज आपल्या कार्यक्रमामध्ये हर्षदा घोंगे या ठिकाणी आल्या, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.